साच्याच्या साहाय्याने अतिशय सुंदर सोपी रांगोळी आज आपण पाहणार आहोत। सुरुवातीला आपण स्वस्तिक पाहणार आहोत। सणासुदींचे दिवस जवळ आलेले आहे। रांगोळी काढायला आपल्या सगळ्यांना आवडतं, पण ती कशी काढायची, पटकन कशी होणार, त्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे। आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, हाईप करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका। या रांगोळीमध्ये पटकन जर रांगोळी काढायची असेल तर अशा फुलांनीही आपण सजवू शकतो किंवा मग छोटी छोटी रांगोळीनेच फुलंही काढू शकतो। ते आता तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये बघा आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा।